पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका शालिनीताई पाटील यांनी तत्कालीन त्या काळामध्ये आमदार असताना घेतली, तेव्हा त्यांना पक्षातून बाहेर काढलं गेलं. मराठा समाजाला पहिल्यांदा विरोध केला हा लबाड लांडग्यानं पहिल्यांदा विरोध केला. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी त्यांचा पुतण्या पार्टीतनं फुटला की नाही? आता त्याचा पुतण्या पार्टीतनं फुटला यामध्ये दुसऱ्याचा काय दोष आहे हे सगळेजण छगन भुजबळांच्या विरोधामध्ये शिव्याशाप द्यायला लागलेत. बघितलं तुम्ही मीडियामध्ये, फुटला याचा पुतण्या आणि लागले कुणाच्या माग? छगन भुजबळांच्या. कारण आपल्यामध्ये फूट पडावी असा अनेक प्रयत्न केला जातोय. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही कसं विभागला जाल अशा पद्धतीचं षडयंत्र महाराष्ट्रामधून राबवलं जात आहे. बहुजनांचा बुरखा पांघरलेला लांडगा हा बहुजनांच्या विरोधी किती आहे हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. कारण पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका शालिनीताई पाटील यांनी तत्कालीन त्या काळामध्ये आमदार असताना घेतली, तेव्हा त्यांना पक्षातून बाहेर काढलं गेलं. मराठा समाजाला पहिल्यांदा विरोध केला हा लबाड लांडग्यानं पहिल्यांदा विरोध केला. मित्रांनो, आता तुम्ही बघितलं मागच्या 2-3 महिन्यापूर्वी त्यांचा पुतण्या पार्टीतनं फुटला की नाही? आता त्याचा पुतण्या पार्टीतनं फुटला यामध्ये दुसऱ्याचा काय दोष आहे हे सगळेजण छगन भुजबळांच्या विरोधामध्ये शिव्याशाप द्यायला लागलेत. बघितलं तुम्ही मीडियामध्ये, फुटला याचा पुतण्या आणि लागले कुणाच्या माग? छगन भुजबळांच्या. का? हा माळी समाजाचा माणूस आहे, गरीब समाजातला माणूस आहे, तर ह्यांच्या पाठीमागे लागायचं. पहिल्यांदा समता परिषदेमध्ये त्यांनी जे मोठं महाराष्ट्रामध्ये चळवळ उभा केली होती बहुजनांना एक करण्याची, आणि या लांडग्याला माहित आहे बहुजन जर एक झाले तर महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकतं, म्हणून समता परिषदेला दाबायचा प्रयत्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तुकडे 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 केले. त्याच्यानंतर संघर्ष होता. माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले असते, परंतु काही आमदारांना फूस लावली आणि माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मुख्यमंत्री पदापासून वंचित ठेवला. बंजारी समाजाचा पहिल्यांदा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये झाला असता. म्हणजे हे सगळं जे षडयंत्र सुरू आहे या षडयंत्राकडे आपण नीटपणे बघितलं पाहिजे. या महाराष्ट्रातल्या धनगरांची चळवळ पहिल्यांदा स्वर्गीय बी के कुकरेंनी 80 आणि 90 दशकामध्ये उभा केली, परंतु बी के कुकरेंना संपवण्याचं, त्यांची संघटना संपवण्याचं मोठं पाप यांनी केलं. माननीय शिवाजीराव सेनगे बापूंना राजकारणामध्ये काही काळ वापरून घेतलं आणि परत त्यांना बाजूला करून टाकलं, त्यांच्या पूर्ण घराला बाजून करून टाकलं. हे तुम्ही सगळ्यांनी बघितलंय मित्रांनो. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या गुलामगिरीतून बाहेर पडलं पाहिजे. या सगळ्या ज्या रचना आहेत त्या रचनेतून बाहेर पडलं पाहिजे. मी गेल्या महाविकास आघाडी काळातली एक गोष्ट तुम्हाला सांगतो. माननीय मधू शिंदे साहेब न्यायालयाची लढाई आपली लढतायत, आणि 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि सरकारची मदत ही धनगर आरक्षणाच्या केसमध्ये अपेक्षित होती, आणि म्हणून मधू शिंदे साहेब काही आपल्या लोकांना मध्यस्थ घालून शरद पवारांना जाऊन भेटले की अशी अशी आमची न्यायालयामध्ये 2017 केस दाखल झालेली आहे आणि या केसमध्ये सरकारची आम्हाला अशा अशा पद्धतीनं मदत पाहिजे. आणि पवारांनी नीटपणे ऐकून घेतलं, केस कशी चालली आहे, काय चाललंय, सगळं त्यांनी व्यवस्थितपणे सांगितलं. आणि परत ते म्हणले हळूच, धनगड आणि धनगराच्या बाबतीमध्ये नेमकं काय आहे, तर मधू शिंदे साहेबांनी सगळी परिस्थिती सांगितली की राज्यातल्या सगळ्या आम्ही तहसीलदारांच्याकडून लिहून घेतलंय, सगळं झालं. अहो नाही, मला 1981 एक धनगड गडचिरोलीमध्ये भेटला होता. हे पिल्लू असं बोलतोय, म्हणजे मधू शिंदेला बोललाय, मी काही स्टोरी तयार करून तुम्हाला सांगत नाही. एक धनगड मला 1981 गडचिरोलीमध्ये भेटला असं पवारांनी माननीय मधू शिंदेना सांगितलं. मधू शिंदे साहेब म्हणले, एका माणसाला कुठं आरक्षण दिलं जातं का? एका माणसाची जात, त्याला काय बायको, त्याला पोरं काय आहे का? नाही. त्याला बाप, त्याला आई, त्याला आजोबा, त्याला पंजोबा, त्याला मामा, त्याला मामी, ही काही नाती गोती आहेत का? नाही. आणि मग गरीब नाही, मी ते नुसतं बघितलं होतं. म्हणजे विष कसं पेरायचं ते ह्या सगळ्या माणसाकडून आपण शिकलं पाहिजे.
म्हणजे बघितलं पाहिजे कशा पद्धतीनं हे विष पेरतात आणि त्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. म्हणजे मी त्यांच्याकडून शिकलं पाहिजे हे शब्द बाजूला काढून टाका की आपण त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे. मित्रांनो, मी उगाच त्यांच्या विरोधात बोलत नाही. इकडे चौंडीला आमचं उपोषण सुरू होतं, तिकडे लेक आणि नातू गेला की धनगरांना आरक्षण मिळालं पाहिजे, आणि तिकडे 1 ऑक्टोबरला आदिवासी हक्क परिषद होती, त्यामध्ये जाऊन तिथं बाजू काय मांडताय की आदिवासी मध्ये आम्ही कुणालाही येऊ देणार नाही. माननीय शरद पवार, 1 ऑक्टोबरला तुम्ही बघितलं का? अरे काय धनगर आता एवढा येणार राहिलाय का? राहिलाय का? स्वतःची काय बुद्धी आहे का नाही आपल्याला? आहे की नाही? अरे मोठ्यानं आवाज येऊ द्या. अरे आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे, लोक सगळी जागृत झाली आहेत, लोकांच्याकडे सोशल मीडिया आला, लोकांच्याकडे व्हॉट्सअप फेसबुक ट्विटर आलं, मेंढका सुद्धा ट्विटरवरती कमेंट करायला लागला, मेंढका ट्विटरवरती बोलायला लागला. आता अशी परिस्थिती झालेली आहे, आता लोकांना लबाड बोलून चालणार नाही, लोकांना फसवून चालणार नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझं आव्हान आहे की आपल्याला संघटित यावं लागल, आपल्याला एकत्रित यावं लागल. धनगर आणि धनगडांचा विषय आहे, 1990 ला जर धनगर आणि धनगडांचा विषय मुख्यमंत्री शरद पवार असताना जर मिटवला असता तर आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये संघर्ष करावा लागला नसता. तो 2019 ला देवेंद्र फडणवीसांनी मिटवला की धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही, आहे तो धनगर आहे हे शपथपत्रावरती लिहून दिलं. मित्रांनो, हे 90 ला व्हायला पाहिजे होतं. 90 ला जर NTच्या ऐवजी ST नोटिफाय आपण झालो असतो तर 95, 99, 2004, 2009, 2014 आणि 2019 किती निवडणुका झाल्या बघा. एवढ्या निवडणुकांमध्ये किमान तुमचे प्रत्येक निवडणुकीमध्ये 35 आमदार गेले असते. जर 90-91 ला जर धनगर हा ST अंमलबजावणी झाली असती, किती आमदारापासून तुम्ही मुकला बघा. आज तुमचे आमदार किती आहेत महाराष्ट्रामध्ये बघा. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावरती तुम्हाला का न्याय मिळत नाही याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा. मित्रांनो, माझ्या अगोदर बळवंतराव बोलले की या महाराष्ट्रामध्ये 33 आदिवासी जमाती अशा आहेत 45 पैकी की ज्यांना मी इथं बिरोबा बनात बोलतोय त्या क्षणापर्यंत 33 जमातींना आदिवासींचा दाखलाच मिळाला नाही. 1,05,00,000 संख्या 2011 जनगणनेनुसार आहे, त्यानुसार 9.35% आरक्षण आदिवासी जमातींना मिळत आहे. 33 आदिवासी जमातींना दाखलाच नाही आणि लोक मीडियामध्ये येऊन बोलतायत की धनगरांना आम्ही घुसू देणार नाही, धनगर जर आरक्षण ST मध्ये आले तर आम्ही याव करेन, आम्ही त्याव करेन. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधानामध्ये आम्हाला अधिकार दिलेले आहेत, आम्हाला हक्क दिलेले आहेत. तुम्ही काय संविधानापेक्षा मोठे झाले का? कुणी मंत्री, कुणी आमदार, कुणी खासदार, कुणी मोठा नेता असेल, तुम्ही संविधान मानत नाही का? अरे आम्ही संविधानाच्या हक्कानं अधिकारानं महाराष्ट्रातल्या धनगराच्या आरक्षणाची अंमलबजावणी मागतोय आणि त्याच्या विरोधामध्ये कोणी जरी आला तर त्याला तुडवून जाण्याची आमची सगळ्यांची भूमिका आहे.